संगमनेर तालुक्यातील वेल्हाळे येथील मोठे बाबा यात्रा उत्सवाच्या निमित्ताने 28 एप्रिल रोजी भव्य संदल व शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे। त्या निमित्ताने 29 एप्रिल रोजी संगीताचा बादशाह जगनकुमार सोबत लावणी सम्राज्ञी हौसा वेळवंडकर यांचा लोकनाट्य तमाशा संपन्न होणार आहे। शनिवार दिनांक 30 एप्रिल रोजी सकाळी या निमित्ताने हजेरीचा कार्यक्रम देखील ठेवण्यात आला आहे। या सर्व कार्यक्रमाला परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने आपला सहभाग नोंदवावा व दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन गोपीनाथजी सोनवणे, गोरखनाथजी सोनवणे, संदीप भाऊ सोनवणे, अनिकेत सोनवणे, सीताराम सोनवणे, विजय सोनवणे, मीनानाथ शिरतार, अनिल सोनवणे, दिनेश सोनवणे, सरपंच विष्णुभाऊ आव्हाड, सदस्य सोमनाथ शिरतार व परिसरातील ग्रामस्थांनी केले आहे। आमच्या वेल्हाळे येथे मोठे बाबा यात्रा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होत आहे। तरी गावातील व पंचक्रोशीतील नागरिकांना या ठिकाणी उद्या दिनांक 28/4/2022 रोजी सायंकाळी रात्री 11 वाजता संदिलाचा कार्यक्रम आयोजित केला आहे। तरी गावातील सर्व भाविकांना या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी मी सर्वांना विनंती करीत आहे। तसेच 29/4/2022 रोजी सायंकाळी 9 वाजता श्री हौसाबाई वेळवंडकर यांचा लोकनाट्य तमाशा रसिकांसाठी ठेवलेला आहे। तरी गावातील सर्व हा तमाशा गावकऱ्यांच्या सहकार्याने मोफत ठेवण्यात आलेला आहे। त्यानंतर 30/4/2022 रोजी जंगी हकामाई या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे। तरी गावातील व पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी यात्रेचा लाभ घ्यावा ही विनंती। वेल्हाळे येथील मोठ्या बाबा मंदिराची 2 वर्षापासून यात्रा भरलेली होती। तर यावर्षी पूर्ण गावकऱ्यांच्या सहकार्याने जंगी हंगामा आहे आणि तमाशासुद्धा ठेवलेला आहे। तर वेल्हाळ्यातल्या सर्व भाविकांनी यात्रेला येण्याचे सहकार्य संदिलाला पण मोठी परंपरा असलेला वेल्हाळे गावचा मोठे बाबा यात्रेचा उत्सव सोहळा मोठ्या भक्तिभावानं आणि तितक्याच उत्साहानं वेल्हाळे ग्रामस्थांनी आयोजित करण्याचं ठरवलेलं आहे। आपणा सर्वांना जसं माहीत आहे की कोरोनाच्या अत्यंत मोठ्या कालखंडानंतर याच वर्षी नियमाप्रमाणे यात्रा उत्सव सुरू होत आहे। मोठे बाबा या गावचं अत्यंत मोठं दैवत मानलं जातं। प्रत्येक नागरिकाची अत्यंत मोठी श्रद्धा मोठे बाबा या देवस्थानावर राहिलेली आहे। या यात्रेला खूप मोठी परंपरा सुद्धा आहे। याही वर्षी सालाबादप्रमाणे गावकऱ्यांनी सर्वांनी एकत्रित येऊन गुरुवारी 28 एप्रिल रात्री 9 वाजता संदल आणि शुक्रवारी संगीताचा बादशाह जगनकुमार आणि हौसा वेळवंडकर यांचा लोकनाट्य तमाशा आयोजित केलेला आहे। शोभायात्रा यात्रेची अत्यंत मोठी मिरवणूक, हजेरीचा कार्यक्रम असे सर्व कार्यक्रम भरगच्च कार्यक्रम यावर्षी शोभायात्रा हजेरीचा कार्यक्रम आज शनिवारी सकाळी 30 तारखेला 9 वाजता होणार आहे। अत्यंत भरगच्च कार्यक्रम या निमित्तानं आहे। गावकऱ्यांमध्ये, ग्रामस्थांमध्ये आणि मोठे बाबाच्या भक्तांमध्ये खूप मोठा उत्साह या निमित्तानं आहे। सर्वजण गावकरी एकत्रित येऊन हा उत्सव अत्यंत भक्तिभावानं आणि तितक्याच उत्साहानं साजरा करण्यासाठी सज्ज झालेले आहेत। मी सर्वांना विनंती करतो की आपण यावर्षी 2 वर्षाच्या मोठ्या कालखंडानंतर सुरू होत असलेली यात्रेचा आपण सर्वांनी आनंद घ्यायचा आहे अशी विनंती करतो।